झाला का रोड रोलर दुरुस्त मेकॅनिक आला का? नाही ना शांताराम भाऊ, मेकॅनिक आलाच नाही ना. तर मेकॅनिकला बोलला आला तर भाव खात होता, आज येतो उद्या येतो परवा येतो. आता मी त्याच्या मागे काही लागत नाही, दुसऱ्या मेकॅनिकला बोलावतो आणि रिपेअर करून घेतो आपला रोलर, फटाफट काम चालू करतो. हो, लोक तर बोंबलणारच आहे, लोकांचं कामच आहे आता. पण रोड लोक दुरुस्त करायला पाहिजे होता. म्हणजे कसं आता या त्रास होते ना. लवकर दुरुस्त केलं म्हणजे नाही तर दुसरा बोलवायचा असता का ते भंगार रोड रोलर घेऊन आला. हो, लवकरच करत होता, प्रयत्न करता लवकर दुरुस्त झालं पाहिजे. मलाही वाटते लवकर आपला कॉन्ट्रॅक्ट संपला पाहिजे. आणखी 2-3 कॉन्ट्रॅक्ट घेऊन आहे ना आपले. तर रोड रोलर म्हणजे कसं आता आता हे मशीन होय काही होते तर होतेच आहे आता. आता मेकॅनिक दुसरा घेऊन येतो ना, मग लवकर दुरुस्त करतो. मी सांगत का तुम्हाला आणि तुम्ही म्हणता भंगार रोड रोलर. असे कसे म्हणता माझ्या रोलरले भंगार? नाही नाही भंगार नाही, पण म्हणता लवकर जर असं केलं तर बरं राहते. बस एवढंच म्हणणं होतं, बस बाकी काय तेवढं काही नाही. हो, एवढंच म्हणणं होतं. कसा झाबरू झाला का रोड रोलर दुरुस्त लोक बोंबलत आहे ना. लोक तुमच्या नावानं कंप्लेंट येत आहे. रोड रोलर रस्त्याच्या मधातच उभं करून ठेवून दिलं तुम्ही. आणि तुम्ही त्या काम लवकर चालू करताय नाही. लोक म्हणत आहे रोड बनवायला आले का रोड बंद करायला आले. काही समजून नाही राहिलं तुमचं. 2-3 दिवस झाले ना. एक तर लवकरात लवकर तुम्हाला दुरुस्त करायला पाहिजे, नाही तर ढकलत तरी न्या. कधी मेकॅनिक नसन येत लवकर तर बाजूला ठेवा रोडच्या. म्हणजे कसं लोकांना त्रास नाही होत ना. लोकांना त्रास होता येणं जाणं करायला अडचण येत आहे. हो सरपंच साहेब, तुमचं बरोबर आहे. रोड रोलर मी मेकॅनिकला 2-3 दिवस फोन लावून राहिलो, तो मला पासून राहिला ना. आज येतो उद्या येतो परवा येतो असंच करून राहिला. मी आता लवकर लवकर झालं म्हणजे मला थोडी लांबणीवर द्यायचं आहे काम आपलं. मला लवकर झालं तर बरंच राहते, लवकर पेमेंट चेक निघाल आपला. त्याच्यानं मी आता मेकॅनिक आज येतो उद्या येतो परवा येतो करून राहिला. त्याच्यानं मला काही समजून नाही राहिला. आता मी दुसऱ्या मेकॅनिकला फोन लावला. आता त्यालाच घेऊन येतो मी. आज फोनवर काही नाही, डायरेक्ट जातो आणि त्याला घेऊन येतो दुसऱ्या मेकॅनिकला. बस मग दुरुस्त करून टाकतो. भाऊ तुम्ही मेकॅनिक दुसरा पाहिल्यापेक्षा तुम्ही आहे ना पहिलं एक काम करा, 2-4 पोट्टे जमा करा आणि त्या रोड रोलरला ढकलत आहे ना बाजूला लावून टाका. तुमचा मेकॅनिक केव्हा येईन ना केव्हा नाही काही सांगता नाही येत तुमचं काय. आता काय तुमचा भरोसा नाही राहिला. लोकांचे कंप्लेंट येऊन राहिले म्हणून म्हणता ते 2-4 पोट्टे जमा करा आणि पहिले बाजूला ठेवा, मग नंतर मेकॅनिकला बोलवायला जा. ठीक आहे. हो बरं बरं बरं, तसं करतो मग. मी 2-4 पोट्टे जमा करतो आणि त्याला ढकलत ढकलत बाजूला रोडच्या करतो. मग म्हणजे मग मेकॅनिकला आरामशीर आला तरी काही तेवढं काही टेन्शन नाही. बरं बरं, तसं करायला लागेल. ठीक आहे. असं सरपंच साहेब, हे रोड रोलर एवढं मोठं ढकलल्यानं थोडी जाणार आहे. लोहा आहे ना, पूर्ण लोहा. गाडी गिडी थोडी होय. एक तर ब्रेकही नाही गेले, तिकडे तर उतार आहे. एकदा तर गेलं म्हणजे काही थांबवता नाही येत. ढकलल्यानं जाणार आहे काही रोड रोलर? हो, ते मला काही सांगू नका तुम्ही, पण मला रोड रोलर रस्त्याच्या बाजूला करून द्या. बस झालं. माझ्याकडे कंप्लेंट येते, मी कसं हँडल करतो मला माहीत. लोक माझ्याकडे बोंबलत येते का रस्ता बंद केला बा म्हणून. रोड बनवायला आले का रोड बंद करायला आले म्हणून. मला माहित आहे कसं का हँडल करायला लागते लोक. तुम्ही काही करा, तिकडं ढकला का तिकडे नेऊन टाका. मला ते सांगू नका, पण आत्ताच्या आता मला हे रोड रोलर रस्त्याच्या बाजूला करून पाहिजे. बस झालं. कसे सरपंच साहेब, तुम्ही कसे बोलता तुम्ही? आम्ही एवढा ढकलला पण ते रोड रोलर हालायला तयार नाही जागेवरून, तर आम्ही काय करा? लय ढकलला आम्ही, लय प्रयत्न केला रोड रोलर बाजूला घ्यायचा. पण ते रस्त्याच्या बाजूला काय ते ढकलल्याने जाते का? ते पूर्ण लोहा आहे ना, पूर्ण लोखंडाचा बनलेला आहे. ते काही जात नाही ना रस्त्याच्या बाजूला, हालतही नाही. काय करावं त्याला? एक तर ब्रेकही नाही, ट्रॅक्टरनं गिक्टरनं वळावता. वळलं गेलं तर ते तिकडे पूर्ण चाललं जायचं एकदा जायला लागला तर. असे कसे बोलता तुम्ही? प्रयत्न चालू आहे ना आमचा. आता मेकॅनिक रोडच्या रोड चाटा देतात, आम्ही काय करावं? जमलं आता. चांगलं भडकलं वाटते आता. आपल्याच्याकडनं काय रोड रोलर दुरुस्त होणार नाही ना, मेकॅनिक काही येणार नाही. जमते आता, मजा येते मजा येते. चांगलं भांडण लागलं. लागू दे आता, आणखी मजा येते. पहा तुम्ही पाहतच राहा, आणखी मजा येते. काय म्हणता डबल मेकॅनिक आला नाही का? हां, आला नाही. हो, ते रोड रोलर सरपंच साहेब म्हणताय का ढकलून बाजूला करा, काही करा, पण बाजूला करा. माझ्यावरच भडकताय. आता आम्ही एवढा ढकलला, सगळा प्रयत्न केला, पण ते बाजूला होत नाही. त्याला काय करावं आम्ही? हां, सरपंच साहेब माझ्यावरच भडकताय येऊन जाऊन. काही करून काय करा, पण रोड रोलर बाजूला करा म्हणून. लोक त्रास देत आहे बा, कंप्लेंट येत आहे, असं होत आहे तसं होत आहे. रस्त्याच्या मधात उभा आहे. आता ते पूर्ण लोखंड आहे ना, कसं बाजूला होणार आहे काही समजत नाही आता मला. ते मला झाबरू भाऊ, मला काय ते तुमचं ऐकायचं नाही आहे. मला फक्त रोड रोलर रोडच्या बाजूला करून पाहिजे. मला गावावाल्याकडून कोणती कंप्लेंट आली नाही पाहिजे का असं झालं ना तसं झालं ना. रोड एकदम जबरदस्त पाहिजे. तुम्ही आताच्या आता रोड रोलर बाजूला करा, नाहीतर मी तुम्हाला दिलेला कॉन्ट्रॅक्ट वापस घेतो. पहिलेच सांगतो. असे कसे बोलतो तुम्ही? रोड म्हणजे कॉन्ट्रॅक्ट वापस घेतो ना, असं घेतो तसं घेतो. माझे प्रॉब्लेम समजा ना तुम्ही. माझे प्रॉब्लेम समजा ना. मी आता रोड रोलर आणला, काम चालू होत होतं, पण काय झालं माहीत नाही ना. रोड रोलर मशीन होय काही होऊ शकते. आता थोडं आणतो म्हणता ना, आजच्या आज मेकॅनिक आणतो, मी रोड रोलर दुरुस्त करतो. तुम्हाला सांगता, पण तुम्ही ऐकायला तयार नाही. आत्ताच्या आत्ता रोड रोलर बाजूला करून द्या, असं करा आणि तसं करा. म्हणजे असं कसं होते का आता? हां, ढकलल्यानंतर काही जात नाही एवढा मोठा रोलर. ते पोट्टे बोलवून आता मी ढकलून पाहिलं, पण काही जमलं नाही ना. आता त्याला मी काय करू? झापरू भाऊ, पण तुम्ही इथं मधात रोडला उभं नाही करायला पाहिजे होता ना. बाजूला केला असता जरा लोकांना त्रास होते नाही येता जाता. मग सरपंच साहेबाला बोलते सगळे लोक, म्हणून म्हणता का काहीतरी करा आणि तुम्ही बाजूला करा. आता हो, सरपंच साहेबाचं बरोबर आहे का त्यांच्याकडेच कंप्लेंट येते, पण
हो ना शांताराम भाऊ, मी कसा हँडल करतो लोकांना मला माहीत आहे. लोक सगळे मलाच बोलते का तुम्ही का रस्ता बंद केला ना, असं केलं आणि तसं केलं, काम कधी चालू व्हायचं होय, असं होय तसं होय. मी झाबरू भाऊले आता कॉन्ट्रॅक्ट दिला, झाबरू भाऊले कॉन्ट्रॅक्ट देऊन मी मोठी गलती केली रे बुवा. पण आता करायला पाहिजे ना लवकरात लवकर. हे झाबरू भाऊले काही घाम फुटत नाही, झाबरू भाऊ काही करत नाही. त्याच्यानं मी म्हणलं पहिले तुम्ही रोड रोलर बाजूला ठेवा, ढकलून बाजूला करा ना, नंतर मग मेकॅनिकला घेऊन या. तर आता हे म्हणते का बाजूला नाही होत, आता कसं करा. आता काही करा पण मला बाजूला करून पाहिजे, कारण की मी लोक लय बोलते, मलाच बोलते. मला माहीत आहे. हो हो सरपंच साहेब बरोबर आहे. ते कसं आता मेकॅनिक आल्यावर लवकर रिपेअर होईल म्हणून काय गॅरंटी नाही. एका दिवसात रिपेअर होते का 10 दिवस लागते. आता का झालं रोड रोडले ना का नाही तर आता त्याला माहीत. म्हणून म्हणतात सरपंच साहेबाचं बरोबर आहे. सरपंच साहेबांनी म्हणलं ते बरोबर आहे. सरपंच साहेबाचं काही चुकलं नाही. तर रोड रोलर बाजूला जर ठेवलं तुम्ही, जर तिथे 10 दिवसांनी तुम्ही त्याला दुरुस्त केलं तरी काही फरक नाही पडत. म्हणून म्हणता हो बाजूलाच पाहिजे. बरोबर आहे सरपंच साहेबाचं, रोड रोलर बाजूला पाहिजे. म्हणजे मग काही तेवढं काही टेन्शन नाही राहत. तुम्ही आज करा का उद्या करा. बरोबर आहे, ठीक आहे ठीक आहे. हे पुरं पाय शांताराम भाऊ तेल टाकायचे धंदे करत आहे. पाटील साहेब सांगा ना तुम्ही, सरपंच साहेबाला सांगा ना काहीतरी. पाटील सांगा ना जरासं त्याला. रोड रोलर सरकत नाही ना बाजूले, कसं करावं काही समजत नाही. ते मला काही माहीत नाही. रोड रोलर आत्ताच्या आत्ता मला बाजूला पाहिजे, नाही तर तुमचा कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करतो. पहिले सांगून ठेवता. जमलं रे बा, जमलं. कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल झाला का कॉन्ट्रॅक्ट आपण घेऊन टाकायचं बस. जमलं. सरपंच साहेब कॅन्सल करायची धमकी देऊ नका. माझ्याजवळ असे 10 कॉन्ट्रॅक्ट आहे घेऊन पहिलेच सांगता. कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला कॅन्सल करायचं असेल तर कॅन्सल करून टाका. मला काही घेणं देणं नाही. मी दुसरे कोणतेही कामं घेतो, बघा मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेऊन आहे. ते समृद्धी हायवेचा कॉन्ट्रॅक्ट मीच घेणार आहो. म्हणून म्हणता हे चिल्लर कामं तर तुम्ही असं फेकतो मी तुमच्याकडे. मला सांगू नका ते कॅन्सलची धमकी देऊ नका मला. बापा लयच मोठे कामं घेणार आहे. तर चालला समृद्धी एक्सप्रेस हायवेचं कॉन्ट्रॅक्ट आहे म्हणते. मला शिकवते तू. 4 दिवसाचा आला झाबर. बरं ठीक आहे, कॅन्सल. शांताराम भाऊ तुम्ही घ्या कॉन्ट्रॅक्ट. बस झाला आता, लय झालं तुमचं. आणि ते रोड रोलर फेकून द्या तिकडे नेऊन. मला नको सांगा आता दुरुस्त करा का नका करा. मला नको सांगा. एक कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल म्हणजे कॅन्सल. मी कॉन्टॅक्ट घेऊ. आता तुमचा आता ते जमतच नाही तर मग जाबरू भाऊ म्हणत असेल जाबरू का भाव कडला मोठे मोठे कॉन्टॅक्ट आहे, तर जाऊ द्या मग मीच घेतो करून टाकू आपलं काम. मी पास रोलर चांगला आणतो आणि कॉन्ट्रॅक्ट आहे रोड आहे मस्त लवकर बनवून टाकतो. काय आपल्या कामात काही अडचण नाही येणार आहे. बस करून टाकतो बढिया. शांताराम भाऊ जास्त खुश व्हायची गरज नाही. घेऊन घ्या तुम्ही काम. तुम्हाला हेच पाहिजे होतं ना, तुम्हीच कॉन्टॅक्ट घेणार होते ना. घेऊन घ्या आता, तुमच्या मनाला ऐकत झाला. आपल्याला असे चिल्लर कामं पाहिजे नाही. मोठे मोठे रोड बनवतो मी. लय 10 कामं येऊन पडले आहे माझ्याकडे. एक काम केलं मला काही फरक पडत नाही. घेऊन घ्या तुम्ही काम. नाही आता तुमचं कॅन्सल झालं म्हणून नाही तर काय तुम्ही आता चालू दिलं असतं तुम्ही. मी तर म्हणत नाही मी स्वतःहून काय घेत नाही. आता सरपंच साहेब म्हणताय म्हणून आता मी आता घेतो. तसं काही नाही बरोबर. आपलं काही हे नाही तुमच्या याच्यात, आपलं काही नाही. आता सरपंच साहेब म्हणताय तुम्हाला नाही देत, मला देतो कॉन्ट्रॅक्ट रोड बनवायचा. तर ठीक आहे मीच बनवतो आता. तसं काही नाही, तेवढं काही खुश आहे. आता तुम्ही मोठे कॉन्ट्रॅक्टदार, आपण काय चिल्लर चालर म्हणून छोटे छोटे कामं गावातले आलेले करतो. बस एवढंच. ही काय त्या काय मोठ्या मोठ्या गोष्टी करते. कायच्या कॉन्ट्रॅक्ट ना कायचं काय काहीच नाही त्याच्या काय. मोठ्या मोठ्या गोष्टी करते. चालला तिथं सांगायला चालतं. एक रोडचं काम दिलं ते करणं नाही झालं, आणि मोठे मोठे रोड बनवतो म्हणताय. वय घराकड सरपंच साहेब तुम्ही लय बोलताय. पाहून घेईन मी बी पाहून घेईन. याद रखा आता दिवस लक्षात राहीन आपल्याला. पाहून घेईन. आता तुमची वेळ आहे, तुम्ही करून घ्या तुमची मजा. पण मी सोडत नाही, मी पाहून घेतो. पाहून घेणं बे. मला काय शिकवते तू. मोठे मोठे गोष्टी करते दिसता. एक रोडचं काम नाही होऊ राहिला तुझ्याच्यानं, आणि तू मला का पाहून घेते. झाबरू भाऊ मी काय म्हणतो, हे पूर्ण शांताराम भाऊचा प्लॅन होता. हे रोड रोलर चालू नाही होऊ द्यायचं. यांचा कॉन्ट्रॅक्ट झाला नाही पाहिजे रोडचा, म्हणून हे पुरा शांताराम भाऊचा प्लॅन होता. शांताराम भाऊचा सब किया कराया आहे याच्यामध्ये. म्हणून म्हणता शांताराम भाऊच आहे सगळं काही करणार आहे. हे एवढा रोड रोलर मध्ये काहीतरी करून ठेवून दिला, आणि चालू नाही होत होता आपला रोड रोलर. त्याच्यानं हे पूर्ण असं झालं आपलं. हो का? म्हणून तर म्हणतो रोड चालूच तर होता ना. त्यांना कसं का बंद झाला जागच्या जाग्यावरच. चालू काम नाही होता. असं शांताराम भाऊचं होतं ना. बरं आता शांताराम भाऊ घेताना कॉन्ट्रॅक्ट. बरं आपणही पाहून घेऊ शांताराम भाऊ असा कसा रोड बनवते ना, असा कसा काम करते. तर बरं ठीक आहे. बरं मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. आता कॉन्ट्रॅक्ट घेते ना का घेते तर आपला डायरेक्टर का म्हणते, तर डायरेक्टरच्या शिच्यावर आहे का करायचं आहे. तर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही सबस्क्राईब करत नाही, काही नाही ना. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.